वसई विरार मधील कोविड सेंटर मध्ये रुग्णांचे हाल। अनेक कोविड सेंटर मध्ये सुविधाच नसल्याचे रुग्णांचा आरोप। वसई विरार मधील कोविड सेंटर पैकी एक जीजी कॉलेज वसई येथे नागरिकांना ठेवण्यात येत होतं, परंतु अनेक रुग्णांनी येथे कोणतीच सुविधा नसल्याचे आरोप मागच्या काही दिवसात केले होते। जवळजवळ 100 लोकांसाठी दोनच बाथरूम, तेही अस्वच्छ स्वरूपाचे, कोणतीही साफसफाई नसल्याचा आरोप रुग्णांनी केलाय। तसेच जे जेवण पुरवले जाते त्या जेवणासाठी तब्बल 250 रुपये आकारले जातात। वसई विरारमधील रोजंदारीवर पोट भरणाऱ्या गरिबाला 250 रुपयांचं जेवण हे न परवडणारच आहे। जेवणासाठी लागणारे पाणीही स्वतः रुग्णांना आणावे लागते। अशा अनेक समस्यांना इथल्या क्वारंटाईन नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे। आम्हाला कोरोनातून मुक्त व्हायचं आहे, आम्हाला मरायचं नाही, असं इथले कोरोना रुग्ण बोलू लागलेत। आता या सर्व घटनेची दखल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून घेण्यात येणार असून उद्या मनसे याबाबत आवाज उठवणार असल्याचे कळते। तसे आदेश पक्षाचे नेते जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी इथल्या पदाधिकाऱ्यांना दिलेत। Subscribe now and press the bell icon. Never miss an update.